नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत उरदा भाकरी करची पळवूया. उरदा भाकरी करचे काम जाय 1 कप उरदा डाळ, 1 कप रवो, 1 कप सोय, 2-3 हिरवी मिरसांग, लहान आल्या तुकडो, थोडेसे फोडणे पालो, हिंग, रुचीक मीठ आणि खोबरेल तेल. सगळ्यात पहिली उरदा डाळ बरेकन 2 पटी धुवून घेवका. उरदा डाळ धुवून झाली की एक होड आयदना घाण घेवका आणि आयदन भरतपर्यंत उदक घाण 2 ते 3 तास हे उदकात भिजच्या दवरका. तीन तासानंतर आता मी डाळ वाटून घेऊया. ह्या डाळीतले सगळे उदक काढून घेवका आणि ते मिक्सरात वाटून घेवका. डाळ वाटताना एकदम सगळे उदक घालचे ना, थोडे उदक घाण वाटून घेवका. आम्ही पहिली 2 चमचे उदक घाण डाळ वाटिली. अजूनही डाळ गंज जालना आणि थोडेसे उदक घाण आणि जरा वाटून घेऊया. वाटताना मिक्सर जास्त गरम जाण येवच्या ना. ही डाळ वाटच्याक आम्ही बरोबर 1 कप उदक घेतला आणि ते आम्ही 3-4 पटीकन थोडे कन घाण यूज केले. उरदा डाळ वाटताना जास्त उदक घालच्या ना. भाकरी जाय तशी उरदा पीठ रेडी असा. उरदा भाकरेक घालच्याक आले बारीक कापून घेवका, ना जाल्यार ते किसून घेतला बी जाता. वली मिरसांग बारीक कापून घेवका. हिंगाच उदकान घेवका, ताजेन भाकरेक हिंगाच बरो फ्लेवर येता. वाटील उरदा डाळीत हिरवी मिरसांग घालका, किसे लाली घालका, हिंगा उदक, सोय घालका, फोडणे पालो जरासा हातानच तुकडीकन घालका. रुचीक मीठ घालका. उरदा डाळीक जास्त मीठ धरना, तशमण घालताना जराशी केअरफुल उरका आणि थोडीशी कमीच घालका. आणि हातूक थोडो रवो घाल पीठ मिक्स करून घेवका. रव खूपच कमी घाल्यार भाकरी भाजची वेळा त्रास होता. पीठ दाट दिसत जाल्यार उदक घाण घेवचे अडना. उरील रव घाल परत एक पटी सगळे बरेकन मिक्स करून घेऊया. पीठ खूप दाट दिसते आशिल्ले म्हणून आम्ही आनी थोडे उदक घाण घेतला. आता रव फूल नेवच्याक 15 मिनिटे जरा धापून दवरया. 15 मिनिट झाले आणि थोडीशी दाट झाला परत, तशें थोडे उदक घाल सगळे बरेकन मिक्स करून घेऊया. पीठ खूप दाट उरल्यार भाकरी जरा घट्ट जाता. भाकरी भाजची पहिली तव्याची थोडीशी लोणी घाण घेतल्यार ती भाकरी तव्याक चिकटना. भाकरी करच्या पीठ इतली पातळ उरका. मी ह्या पिठाची भाकरी घाण घेऊया. उरदा भाकरी खूप दाट किंवा खूप पातळ उरच्या ना, मीडियम साइज उरका. उरदा डाळी भाकरी बरोबर खोबरेल तर बरें मॅच जाता. तुम खोबरेल तेल यूज करची ना जाल्यार दुसरी खंयची रिफाइंड ऑइल यूज केल्यार जाता.
वयल्यान तेल घाल, धागणी धापका आणि गॅस मिडियम फ्लेमार उरका. वयल्यान भाकरी सुकी अशी दिसली की ती भाकरी परतून घेवका. दुसरी वाटेन तांबडी जातपर्यंत भाजून घेवका. गरम गरम उर्दा भाकरी रेडी आसा. ही चटणी पिठो, चटणी, नारळेल तेल कसल्या बरोबर बी सर्व करचे जाता. तुम्ही बी आमगेली स्पेशल उर्दा भाकरी रेसिपी ट्राय करा. कशी लागली म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक आणि कमेंट करा आणि आमगेल व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.